नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय पटलावरील नेहमी चर्चेत असलेलं आणि अर्थातच ग्लॅमरस असलेलं नाव म्हणजे संदेशभाई पारकर. खरं तर संदेशभाई वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण लाईव्ह आहोत. कोकणशाहीचे सर्व दर्शक आणि संदेशप्रेमी आपल्याला पाहत आहेत. भाई, खरं तर आज आपला वाढदिवस आहे. आपला जो आजपर्यंतचा राजकीय प्रवास आहे हा खरं तर संघर्षमय आहे. एकूणच आजच्या वाढदिवसाला मागे वळून राजकीय प्रवासाकडे नेमकं आपण कसं पाहतो? खरं तर मी माझ्या राजकीय जीवनाला प्रारंभ केला तेव्हा मी कॉलेजच्या विद्यार्थी दशेमध्ये होतो आणि त्यावेळी जनरल सेक्रेटरीची पहिली निवडणूक मी महाविद्यालयीन स्तरावर लढवली आणि पहिला मी कणकोलीचा जनरल सेक्रेटरी झालो. त्याच्यानंतर मी गावचं सरपंच पदाची निवडणूक त्यावेळी लागलेली होती ग्रामपंचायती, त्या ग्रामपंचायतीमध्ये मी त्या ठिकाणी सरपंच झालो आणि सरपंच झाल्याच्यानंतर 10 वर्ष सरपंच राहिलो. 5 वर्ष या जनतेच्या कणकोलीकरांच्या आशीर्वादावर मी कणकोलीचा नगराध्यक्ष झालो आणि आजपर्यंत अनेक पदं ही त्या ठिकाणी मी भूषवलेली आहे आणि त्याला पदांना ती स्वीकारून त्या पदाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी माझ्या कामातनं केलेला आहे. खरं तर ही जी काय संघर्षमय वाटचाल आहे, ही वाटचाल म्हणजे अन्यायाविरुद्ध त्या ठिकाणी लढत राहणं, एखादी भूमिका आहे ती भूमिका स्वीकारणं आणि त्या भूमिकेला न्याय देईपर्यंत त्या भूमिकेच्याबद्दल प्रामाणिकपणे लढत राहणं, हे जे काय माझा जो काय स्वभाव आहे आणि त्याबद्दलची निर्भीड प्रतिक्रिया म्हणजे जे मनात आहे ते ओटात आणून जनतेच्या बाजूनं कसं त्या ठिकाणी ती भूमिका वटवता येईल याचाच त्या ठिकाणी प्रयत्न सातत्यानं मी माझ्या राजकीय जीवनामध्ये किंवा त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून संदेश पारकरांचं जे राजकीय प्रवास आहे हा कायमच संघर्षमय त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळी एखादा मुद्दा घेतो किंवा जेव्हा आपण एखादा विषय घेतो त्यावेळी ते आपण जे कोणाच्या बापाला त्या ठिकाणी आपण घाबरत नसतो. आपल्याला माहिती आहे जो मुद्दा आपण घेतलेला आहे तो जनतेच्या हिताचा आहे, गरजेचा आहे. ही एकदा भूमिका मनामध्ये ठाम झाली की त्याबद्दलची आपली भूमिका ठरवून तशा पद्धतीनं लढत राहणं आणि त्या भूमिकेला न्याय मिळवण्याचा प्रयत्न करणं. अनेक गोष्टीमध्ये त्या ठिकाणी न्याय मिळालेला आहे, अनेक गोष्टीमध्ये न्याय मिळाला नाही, पण आपली लढाई आपण त्या ठिकाणी सोडलेली नाही. आणि म्हणून हा जो काही संघर्ष आहे हा कुठंतरी जरी तो व्यक्तीच्या विरोधात जरी वाटला असला तरी तो विचाराच्या विरोधामध्ये आहे. कुठलं माझं कोणाशीही व्यक्तिगत भांडण नाही आहे, भांडण हे विचाराशी आहे, त्या मुद्द्याशी आहे. आणि तशा पद्धतीनं माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास व्हावा, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रश्नांना न्याय मिळावा, ही भूमिका ही माझी त्या ठिकाणी सातत्यानं राहिलेली आहे. खरं तर माझा सगळा जो राजकीय प्रवास आहे या प्रवासामध्ये मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे कॉलेजच्या विद्यार्थी दशेमध्ये माझी सुरुवात झाली आणि गेली जवळजवळ 25-30 वर्षापेक्षा अधिकचा काळ हा माझा या समाजकारणामध्ये राजकारणामध्ये गेला. आणि त्यामुळे अनेक प्रसंग हे त्या परिस्थितीनुसार निर्माण झाले, त्या परिस्थितीनुसार निर्माण त्याला तितक्या धैर्याने कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि जनतेच्या आशीर्वादावर तितक्याच धैर्याने त्या प्रत्येक प्रश्नाला सामोरं जाण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे. खरं तर तुम्हाला माहिती आहे की 1990-91ला श्रीधर नाईकांची पहिली राजकीय हत्या झाली. त्या हत्येमध्ये मीच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या घरावर हल्ला झाला, मला ठार मारण्याचा प्रयत्न होता आणि हा हल्ला कळला म्हणून श्रीधर नाईक आले आणि त्यांचा त्या ठिकाणी खून झाला, निर्गुण हत्या झाली. हे पहिली जिल्ह्यातली राजकीय हत्या होती. आणि म्हणून त्यापासून मग त्या ठिकाणी या प्रवृत्तीच्या विरोधात लढण्याची जबाबदारी त्या काळामध्ये माझ्याकडे होती. मी तरुण होतो आणि मग ती लढाई म्हणजे जनतेला विश्वासात घेऊन लोकांना जमवत कशा पद्धतीनं दहशतवाद त्या ठिकाणी झालेला आहे, कशा पद्धतीनं गुंडगिरी होते आणि ह्या सत्तेसाठी राजकारणासाठी कशा पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्याला वेठीस धरलं जातं आहे हे लोकांपर्यंत आणून देण्याचा प्रयत्न राहिला. आणि तशा पद्धतीनं तशा प्रकारची भूमिका ही त्या ठिकाणी आपण बजावली आणि त्यावेळी त्या परिस्थितीमध्ये लोकंसुद्धा तितक्याच ताकदीनं आमच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभी राहिली. पण जसा काळ बदलत गेला तसा विषय जो असतो तो विषय मागे पडत जातो आणि नवीन विषय त्या ठिकाणी येतात आणि त्या दृष्टीनं मग त्या ठिकाणी बरेच बदल हे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी झाले. पण आजही आपण एखादी म्हणजे आजही तुम्ही मगाशी म्हणालात की एक ग्लॅमरस एक डॅशिंग या जिल्ह्यातलं ज्याची चर्चा असते. कारण यामध्ये स्पष्ट भूमिका अशी आहे की आजही अनेक राजकीय पक्षामध्ये माझे मित्र आहेत. जरी मी त्यांच्या पक्षाच्या विचारधारेबरोबर जरी नसलो तरी एक
मैत्री म्हणून त्या ठिकाणी हे आहेच. आणि त्यामुळे विचाराची देवाणघेवाण होते, एखाद्या भूमिकेवर मतमतांतरं होतात आणि शेवटी त्याच्यानंतर आपली एक भूमिका आपण ठरवतो आणि मग कोणाशी लढायचं आहे हा मुद्दा त्याच्यामध्ये गौण असतो. लढायचं आहे आणि त्या भूमिकेला न्याय द्यायचा आहे ही भूमिका असते. मगाशी म्हणून मी म्हणालो की अनेक भूमिका घेऊन आपण उतरलो, सगळ्याच भूमिकांमध्ये काही त्या ठिकाणी यश मिळालं नाही त्या लढ्यामध्ये. पण ज्या ज्या लढ्यांमध्ये यश मिळालं त्याच्यातनं जिल्ह्याचं म्हणजे जो भवितव्य आहे किंवा जिल्ह्याला जे आवश्यक आहे त्या गोष्टी घडवण्यामध्ये आपण यशस्वी ठरलो आणि तोच प्रयत्न यापुढच्या काळामध्ये सुद्धा राहील. म्हणजे तुम्ही म्हणताय की संदेश पारकरांचं म्हणजे माझा कोण राजकीय वारसदार नव्हता. म्हणजे मागे माझे वडील आजोबा हे कोणी राजकारणात नव्हते. आम्ही त्या ठिकाणी त्या काळातल्या परिस्थितीमध्ये राजकीय क्षेत्र निवडलं आणि त्या ठिकाणी आम्ही राजकारणी झालो. भाई खरं तर ना आताच्या घडीला हे बरंच काही राजकारणामध्ये उलथापालथ होते. आजपर्यंत आपण जे काही राजकीय निर्णय घेतलात हे राजकीय निर्णय काही चुकलेत असं आपल्याला वाटतंय का? त्या परिस्थितीवर ते निर्णय घेतले का कुठंतरी कधी तो माझा एकट्याचा निर्णय नव्हता, माझ्या सहकारी कार्यकर्त्यांचा निर्णय होता, कधीतरी माझा निर्णय होता. काही निर्णय चुकले हे मग मी मान्यही करतो, मी अनेकदा सांगितलेलं पण आहे. पण याचा अर्थ की आपण कुठं एका याच्यामध्ये वाहून गेलेलो नाही. म्हणजे जरी आपण समजा आता गेल्या सगळा हा माझा जो प्रवास आहे, आम्ही जन्मताच त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी आम्ही नेतृत्व करत होतो. म्हणजे ज्यावेळी मी जनरल सेक्रेटरी झालो तेव्हा NSUIचा जनरल सेक्रेटरी झालो आणि त्याच्यानंतर आपण शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये 14 वर्ष त्या ठिकाणी काम केलं. नंतरच्या काळामध्ये पुन्हा त्या ठिकाणी आम्ही काँग्रेसवासी झालो. 3 वर्ष काँग्रेसमध्ये प्रवेश केला, काँग्रेसचं काम केलं आणि मग त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये रवी चव्हाणांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं. आणि मग ज्यावेळी राणेंचा प्रवेश भारतीय जनता पार्टीत झाला त्यावेळी ज्या राणेंना विरोध करून मी भाजपमध्ये आलेलो होतो आणि म्हणून मला त्या भाजपमध्ये राहायचं नव्हतं. माझी लढाई एका त्या विचाराच्या विरोधात, अपप्रवृत्तीच्या विरोधामध्ये होती आणि शेवटी तो निर्णय भारतीय जनता पार्टीने केला आणि म्हणून मी त्यावेळी जनतेच्या म्हणजे विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या होत्या आणि मी लोकांमध्ये त्या ठिकाणी उमेदवारी अर्जसुद्धा हा विधानसभेचा त्या ठिकाणी लोकांना घेऊन भरलेला होता आणि मग त्यावेळी मी राणेंना भाजपने घेतल्यामुळे, राणे भाजपवासी झाल्यामुळे मला त्या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये पर्यायी स्वीकारावा लागला पक्ष आणि आज गेली 4 वर्ष मी जवळजवळ या शिवसेनेचं त्या ठिकाणी काम करतो आहे. म्हणून गेली 24 वर्ष या सगळ्या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या भूमिका वटवत मी त्या ठिकाणी काम केलं आहे. आणि म्हणून मग अशी म्हणालो मी, काही निर्णय चुकले पण मी त्या ठिकाणी बदललेलो नाही, मी आहे तसंच आहे. माझं जर त्या ठिकाणी निर्णय बदलले म्हणून मी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने वागलो, मी संदेश पारकर म्हणून जी माझी भूमिका आहे ती भूमिका सगळ्यात पक्षात राहून अतिशय प्रामाणिकपणे योग्य ती त्या ठिकाणी वटवलेली आहे. आणि त्यामुळे तरी मी आजही त्या ठिकाणी लोकांना म्हणजे आजही लोकांना मी हवा असं वाटणारं अशा प्रकारचं नेतृत्व आहे. आजही तुम्ही म्हणत असाल म्हणजे बघा की हे सगळे जी काय राजकीय आज परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीमध्ये सुद्धा आज सगळेच पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टीसुद्धा पक्ष, जरी मी पक्ष सोडून गेलो असलो तरी त्यांनी संदेश पारकरने आपल्या पक्षात यावं. पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये आणि आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये संदेश पारकरांनी यावं किंवा जे पक्ष आज ज्या शिंदे गटामध्ये त्या ठिकाणी संदेश पारकरांनी यावं, हे जे काय इतर पक्षांनाही आज मी विरोधात असताना वाटतं याच्यामागेच संदेश पारकर हे अजित पवार गटाकडनं आपल्याला आता खुली ऑफर आहे. नाही सगळेच पक्ष माझे मित्र असल्यामुळे त्यांना एक म्हणजे जिल्ह्यातल्या जनतेला एक सल आहे किंवा एक असं वेदना आहे की कधी ना कधीतरी संदेश पारकर त्या ठिकाणी आमदार व्हावा, कधी ना कधी या संदेश पारकरांच्या नेतृत्वाखाली कुठंतरी सत्ता यावी जेणेकरून जनतेचं भलं, सिंधुदुर्गाचा विकास होईल असं एक मानणारा वर्ग असं एक संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये हे सगळा माझा मित्रपरिवार आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीतले नेते असतील, शिवसेनेतले शिंदे गटातले नेते असतील, काँग्रेसमधले नेते असतील, म्हणजे सगळ्या पक्षांना त्या ठिकाणी संदेश पारकरांचं नेतृत्व आपल्यामध्ये हवं एवढी क्षमता मी माझ्यामध्ये ठेवलेली आहे. म्हणजे ठीक आहे ते मला बोलवत आहेत, माझा रिस्पेक्ट करत आहेत, नक्की मी त्यांचा तितका आभारी आहे. पण मी गेली 4 वर्ष उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि जी जबाबदारी उद्धवजींनी माझ्यावर या जिल्ह्यामध्ये दिली त्या जबाबदारीला त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे केलेला आहे. खरं तर मी गेली 4 वर्ष संघटनेमधलं कुठलंही पद नसताना
संदेश पारकर शिवसेनेचा नेता म्हणून अनेक जबाबदाऱ्या ज्या माझ्याकडे दिल्या त्या मी पार पडलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की देवगड नगरपंचायत ही नगरपंचायत एक चॅलेंज होतं, एक आव्हान होतं. कारण त्या ठिकाणी मूळ भाजप होतं आणि राणे भाजप होतं. ह्या दोघंही त्या ठिकाणी एकत्र होऊन शिवसेना त्यावेळी माझ्या मते त्या शहरामध्ये एकच नगरसेवक होता त्या काळामध्ये. गेल्या वर्षभरामध्ये मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये संपूर्ण शहरामध्ये पिंजून काढून सगळ्या शिवसैनिकांना तालुक्यातल्या शहरातल्या बरोबर घेऊन अशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रचार उभा केला आणि अशा पद्धतीनं एक शिवसेनामय वातावरण आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलं आणि जनतेनं आम्हाला जवळजवळ कौल दिला आणि 9 नगरपंचायतचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येऊन त्या नगरपालिकेवर देवगडवर शिवसेनेचा भगवा त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा उपनाथ अशा पद्धतीनं आम्ही सत्तेमध्ये परिवर्तन केलं, बदल केला. आणि म्हणून जी जबाबदारी पक्षानं दिली आजही ज्या शिवसेनेच्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न. अनेक राजकीय केसेससुद्धा म्हणजे काल परवा शिवसेनेची जबाबदारी स्वीकारल्यानंतर जनआशीर्वाद यात्रा अडवल्यापासून अवसरगावच्या टोल असेल अनेक आंदोलनं केली, अनेक हाताळले आणि जवळजवळ 9 ते 10 केसेससुद्धा आज त्या ठिकाणी या शिवसेनेच्या माध्यमातून माझ्यावर त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून कुठंतरी शिवसेनेच्या आजच्या परिस्थितीमध्ये लोकांची सहानुभूती फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. लोक शिवसेनेला महाविकास आघाडीला त्या ठिकाणी सत्तेमध्ये आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि त्यावेळी जर या भागामध्ये जर नेतृत्व शिवसेनेचं नसेल, शिवसेनेचं नेतृत्व त्या ठिकाणी लोकांना हवं असलेलं नेतृत्व किंवा लोकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर त्या ठिकाणी आंदोलनं करणं, त्या प्रश्न हातात घेऊन जनतेसाठी त्या ठिकाणी भांडणं आणि तो न्याय जनतेला मिळवून देणं अशा प्रकारचं जर नेतृत्व जर शिवसेनेच्या माध्यमातून अधिक उभं राहिलं तर शिवसेना ही त्या ठिकाणी एक सक्षम पर्याय म्हणून या जिल्ह्यामध्ये उभी राहू शकते. पण तशा प्रकारचे काही गोष्टी होताना दिसत नाहीत आणि म्हणून थोड्याशा वेदना त्या ठिकाणी होत आहेत की एवढं सगळं जनाधार असताना, लोकांमध्ये कडवा शिवसैनिक त्या ठिकाणी निष्ठावंत असताना आणि प्रत्येक जनतेमध्ये त्या ठिकाणी सहानुभूती असताना जर आपण अशा पद्धतीचे प्रयत्न केले नाही, कारण शेवटी निवडणुकीमध्ये शिवसेनेचा जनाधार हा शिवसेनेबरोबर राहणार आहे, भारतीय जनता पार्टीचा विरोधकांचा जनाधार हा विरोधकांबरोबर राहणार आहे, पण जी निर्णायक मतं आहेत, जिंकण्याकरता जी निर्णायक मतं आहेत, ही निर्णायक मतं जो पक्ष आपल्या पारड्यामध्ये घेईल तोच त्या ठिकाणी विजयी होणार आहे. कारण लक्षात घ्या 49 मतं घेतली आणि 51 घेतली तर तो निवडून येतो. हे लोकशाहीचं गणित आहे. 49 जी मतं पडतात त्याला किंमत नाही, 51 पडतात त्याला किंमत आहे. आणि म्हणून ती विजयाची जी मतं आहेत ती मतं त्या ठिकाणी निर्णायक मतं ही जनतेच्या दरबारात मिळवली पाहिजेत. त्याच्यासाठी शिवसेनेमध्ये प्रयत्न झाले पाहिजेत, तशा प्रकारचं संघटना उभी झाली पाहिजेत आणि गावागावामध्ये आक्रमक नेतृत्व शिवसेनेचं उभं राहिलं पाहिजे. जे या सगळ्या आज जी काय परिस्थिती आहे ही कोणाला त्या ठिकाणी आवडलेली नाही. इतकी सत्तेसाठी स्पर्धा सुरू आहे की झटपट सत्तेमध्ये आपण पोचावं हे प्रत्येक नेत्याला त्या ठिकाणी वाटतं. सामान्य कार्यकर्त्याला वाटतं, पण समजू शकतो. पण गेली अनेक वर्ष जी पदं भोगत आहेत, ज्यांचं म्हणजे ज्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, तेही लोकंसुद्धा आज त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये, सत्तेच्या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी उतरून म्हणजे आपला विचार सगळा बदलून त्या ठिकाणी झटपट कशी सत्ता मिळवते प्रयत्न करतात. हे थोडं लोकांना पटणारं नाही. बाई, खरं तर राज्याच्या राजकारणावरती देखील आपण भाष्य करताय, पण सर्वात महत्त्वाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूणच जी काही संघटना बांधली आहे त्याच्यावरती आपण भाष्य केलं आहे. शिवसेनेला दिलेला या मुलाखतीच्या निमित्तानं आपण हा थेट संदेश आहे का? नाही, माझं तर म्हणणं आहे जर संघटनेमध्ये आमच्यासारखे अनेक लोक आपण प्रवेश घेतले तर त्या नेतृत्वाचा उपयोग शिवसेनेनं करून घेणं गरजेचं आहे. माझ्याबरोबर अनेक सहकारी या शिवसेनेमध्ये प्रवेश करते झाले गेल्या 4 वर्षामध्ये आणि प्रत्येक माणसाचा योग्य उपयोग हा शिवसेनेच्या संघटने करून घेणं गरजेचंच आहे. आणि जर तसं झालं तर येणाऱ्या जी सगळ्या ज्या निवडणुका आता सप्टेंबर ऑक्टोबर निवडणुका आहेत, जिल्हा परिषदच्या आहेत, नगरपंचायतीच्या आहेत, नगरपालिकांच्या आहेत, या सगळ्यावर त्या ठिकाणी यश मिळवता येईल. नाही तर काय होणार, परत 5 वर्ष आपण मागे पडणार आहोत की जर त्या ठिकाणी आपण यश मिळवू शकलो नाही तर पुन्हा एकदा विरोधामध्ये त्या ठिकाणी बसण्याची वेळ आपल्यावर येईल. आणि सत्तेतनं जी जनतेची सेवा करायची ज्या अधिकारामधनं विकासाच्या निधीमध्ये तो प्रयत्न त्या ठिकाणी मागे पडणार आहे. भाई, खरं तर राणे कुटुंब आणि संदेशभाई यांचं विळी भोपळ्याचं नातं आहे. मधल्या वेळेत आपण एकूणच म्हणजे हायवेचा विषय असेल त्यावेळी एकत्र देखील दिसलेला. नेमकं या विळी भोपळ्याच्या नातं तयार होण्यामागचं कारण काय? मी मगाशीच आपल्याला म्हणालो, आपली लढाई विचारांची आहे, ही काय व्यक्तिगत लढाई नाही. खरं तर ज्या पद्धतीनं राणे कुटुंबियानं गेली 26-27 वर्ष किंवा अनेक वर्ष
या जिल्ह्यावर त्या ठिकाणी राजकारणामध्ये वर्चस्व ठेवलं. ते म्हणील तशा पद्धतीनं या जिल्ह्यातलं विकास किंवा या जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती होती. मग त्या 26-27 वर्षामध्ये राणे कुटुंबियांनी का या जिल्ह्याचा विकास केला नाही? काय आजही त्या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न आहे, आजही त्या ठिकाणी महागाईचा प्रश्न आहे, आजही विकासासाठी सिंधुदुर्ग जिल्हा त्या ठिकाणी उपेक्षित आहे. मग याला जबाबदार कोण? आणि म्हणून या सगळ्या म्हणजे सगळ्या पदांवर त्या ठिकाणी आपण ताबा मिळवायचा. अनेक सगळी आता मला सांगा, नामदार राणे त्या ठिकाणी मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर गेल्या 2-2.5 वर्षाचा अधिकचा काळ त्या ठिकाणी होऊन गेला. आता त्या 2.5 वर्षात कुठला रोजगार या जिल्ह्यामध्ये उभा राहिला? कुठला एक कारखाना आला? म्हणजे सत्ता तुम्ही फक्त तुमच्यासाठी उपभोगायची आणि जिल्ह्यातल्या जनतेला त्या ठिकाणी उपेक्षित ठेवायचं. हेच काम गेले अनेक वर्ष राणे कुटुंबियांनी सत्तेच्या माध्यमातून केलेलं आहे. जनतेचा त्या ठिकाणी विकास कुठे झालेला नाही. राणेंचा त्या ठिकाणी राजकीय विकास झाला, त्यांना त्या ठिकाणी प्रोटोकॉल मिळाला आणि त्यांच्या संपत्तीत वाढ झाली. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की कुठंतरी हे जे नेतृत्व आहे हे जिल्ह्यातलं त्या ठिकाणी हद्दपार करून एक नवं नेतृत्व या जिल्ह्यासाठी काहीतरी करेल अशा पद्धतीचं नेतृत्व जिल्ह्यातल्या जनतेनं उभं करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी शिवसेनेचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. पण या नेतृत्वानं जिल्ह्याला त्या ठिकाणी कायम त्या ठिकाणी मागासलेलं ठेवलं, स्वतःचाच त्या ठिकाणी विकास केला आणि ही वस्तुस्थिती आहे. माझं तेच म्हणणं आहे की आमचा त्या ठिकाणी व्यक्तिगत वाद नाही, पण तुम्ही जिल्ह्यातल्या जनतेला त्या ठिकाणी मतं घेऊन तुम्ही पदावर पोचलात. अनेक पदं त्या ठिकाणी तुम्ही सातत्यानं भोगली. सर्वात तुम्ही मुख्यमंत्री होता, तुम्ही आज केंद्रीय मंत्री आहात, तुम्ही आमदार आहात, सगळी पदं तुम्ही भोगली तुमच्या कुटुंबाने. का नाही जिल्ह्याचा त्या ठिकाणी विकास झाला? आणि म्हणून आमचं तेच भांडण आहे की जिल्ह्याला सत्ता तुम्ही उपभोगता आणि या जिल्ह्याच्या जनतेला मूर्ख बनवता. आणि म्हणून तुमचं जे काय चेहरा आहे हा जनतेच्या समोर त्या ठिकाणी उघडा करणं हे त्या ठिकाणी महत्त्वाचं. आणि म्हणून आमची लढाई ही तुम्ही जर त्या ठिकाणी सत्तेमध्ये जाऊन पदं भोगून जर जनतेला न्याय दिला असता तर ही वेळ आमच्यावर त्या ठिकाणी आली नसती. मला एक सांगा, कालचा आता तो एक ओसरगावच्या आंदोलनाचा विषय आहे, जे विषयामध्ये संपूर्ण शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे, जिल्हावासियांची भूमिका आहे. त्या टोलला हे केंद्रीय मंत्री आहेत, म्हणजे हे सरकारमध्ये, केंद्रामध्ये, राज्यामध्ये, सरकारमध्ये, का त्या ठिकाणी तो टोल माफ होत नाही? जनतेला सातत्यानं त्याला आंदोलन का करावं लागतं? का त्या ठिकाणी उतरावं लागतं? म्हणजे एकीकडे टोल तुम्हीच वसूल करायचा, त्याचं कंत्राट तुम्हीच मिळवायचं आणि परत त्या ठिकाणी आम्ही टोल होऊ देणार नाही ही भूमिका घेऊन बॅनर लावायची. म्हणजे कशासाठी तुम्ही जनतेची दिशाभूल करताय? सत्तेत तुम्ही टोल हिंमत असेल तुमच्यामध्ये तर तिथलं टोल हटवा. ते जे काही कन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी उभं केलं आहे ते काढून टाका. तुम्ही सत्तेत आहात ना, मग त्या ठिकाणी ती भूमिका घ्यायची नाही. एकीकडे ती स्वीकारायची, जनतेवर जाचक टोल भुर्दंड तो स्वीकारायचा आणि परत त्या ठिकाणी जाऊन बॅनर लावायचा. म्हणजे दोन्ही भूमिका. लोकांवर अन्याय करायचा आपणच आणि कुठंतरी आपण त्याच्यावरचा अन्यायावर आपण मार्ग काढतो किंवा न्याय देतो म्हणून ती भूमिका घ्यायची. ही भूमिका आता चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे या सगळ्या लोक त्या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातलं राजकारण, जिल्ह्यातलं राजकारण त्या ठिकाणी पाहत आहेत. योग्य व्यक्ती जर त्यासमोर जर त्या ठिकाणी पर्यायी म्हणून उमेदवार येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं उभा राहिला तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला या जिल्ह्यातलं चित्र हे त्या ठिकाणी वेगळं दिसेल. भाई, तुम्ही इच्छुक आहात का देवगडमधून? मी इच्छुक आहेच. मी तुम्हाला मागच्या वर्षी मी तुम्हाला सांगितलं, मी स्वतः 6-7 हजार लोक या मतदारसंघातली रस्त्यावर उतरून मी भारतीय जनता पार्टीमध्ये होता. मी अर्ज भरलेला होता, दाखल केला होता तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन, प्रांत ऑफिसमध्ये जाऊन. मी इच्छुक केव्हापासून आहे. मला एक संधी जर जनतेने दिली, पक्षानं दिली तर त्या ठिकाणी मी संधीचं सोनं करेन आणि माझी तयारी आहे लढण्याची. माझ्यामध्ये ती धमक आहे आणि मी जर माझ्यावर जबाबदारी दिली तर मी तशा प्रकारचं वातावरण त्या मतदारसंघामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये निर्माण करू शकतो. कारण असंख्य कार्यकर्ते आज हे त्या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत, शिवसेनेबरोबर आहेत आणि प्रत्येक जनतेला, जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा त्या ठिकाणी हे बदल, त्या ठिकाणी हे परिवर्तन हवं आहे. पण तशा पद्धतीचे प्रयत्न आपले दिसतात नाहीत. आपण फक्त त्यांना नुसतं विरोधक म्हणून त्या ठिकाणी ठरवतोय, पण त्यांना पराभूत करण्याच्या दृष्टीनं आपल्या काही हालचाली नाहीत. त्याच्या वेदना त्या ठिकाणी होत आहेत. आणि जर आपण आजही वेळ गेलं नाही, अजूनही 1 वर्षाचा काळ आहे. या 1 वर्षाच्या काळात जर आपण नियोजनबद्ध प्रयत्न या संपूर्ण जिल्ह्याच्या 3ही मतदारसंघामध्ये जर केले तर नक्की त्या ठिकाणी जनता आपल्याबरोबर राहील आणि एक वेगळं चित्र, परिवर्तनाचं चित्र या जिल्ह्यामध्ये दिसू शकतं. खरं तर भाई 2024ला विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्या अगोदर ज्या काही महाराष्ट्राच्या राजकीय सारीपाठावर
ज्या काही घटना घडत आहेत या सर्वांसमोर आहेत. त्यामुळे राजकारणात आत्ताच्या घडीला काही होऊ शकतं हे सुद्धा तितकंच सत्य आहे. पुढे जाऊन राणेंना इतका तीव्र विरोध करणारे संदेशभाई राणेंच्या शेजारी मांडीला मांडी लावून बसलेलं चित्र पाहायला मिळेल का? मी मगाशीच म्हणालो की राजकारणात काही घडू शकतं. आजची परिस्थिती ज्या पद्धतीनं मी मगाशी म्हणालो की सामान्य माणसं नाही, एखाद्या गरिबानं किंवा ज्याला सत्ताचा अनुभवच नाही किंवा सत्तेत तो पोचलेलाच नाही, त्या माणसानं कुठंतरी पक्ष बदलून, विचार बदलून झटपट सत्ता मिळवण्यासाठी केलेला प्रयत्न आपण समजू शकतो. पण ज्यांच्याकडे सर्वच आहे, सत्ता आहे, पैसा आहे, भविष्यात लोकंसुद्धा त्यांच्याबरोबर आहेत, अनेक सगळे क्षेत्र, सहकार क्षेत्र असेल, सामाजिक या सगळ्यामध्ये जरी त्या ठिकाणी तुम्ही असताना अशा पद्धतीचे निर्णय म्हणजे तुम्ही लढण्याची मानसिकता सोडून पटकन त्याच्यामध्ये सत्तेमध्ये जाऊन त्या ठिकाणी सत्ता मिळवण्याचा हा जो काही सगळा जो प्रयत्न त्या ठिकाणी चालला आहे आणि ज्या पद्धतीनं पक्ष फोडण्याचं काम सुरू आहे, म्हणजे मग ती आता अशी बातमी की काँग्रेससुद्धा त्या ठिकाणी फुटणार आहे महाराष्ट्रातली. म्हणजे असे प्रयत्न, म्हणजे जर तुमच्याकडे बहुमत आहे, संख्याबळ आहे, तर इतर पक्ष फोडण्याची गरज काय, पण सगळेच पक्ष त्या ठिकाणी महाराष्ट्रातले संपवून त्या ठिकाणी सत्ता मिळवायची अशा प्रकारचे जे काही प्रयत्न झाले याच्यामधनं आपण बघा जनतेमध्ये तीव्र संताप आहे. आणि पण त्याच्यामध्ये आता एक गोष्ट अशी आहे की अशी परिस्थिती निर्माण झाल्याच्या नंतर लोक शेवटी ज्यांनी आपली हयात या राजकारणामध्ये घातलेली आहे, अनेक वर्षानुवर्ष त्या ठिकाणी राजकारणामध्ये आहे, आणि जर तो त्या ठिकाणी जर अशा प्रकारचे निर्णय ते करत असतील तर त्यांच्या दृष्टीने ते चुकीचं नाही. कारण लोकांना न्याय द्यायचा आहे, आपलंही नेतृत्व त्या ठिकाणी घडवायचं आहे, आणि त्याच्यातनं कुठंतरी हे घडलं नाही तर परत 5-10 वर्ष आपण त्या ठिकाणी मागे पडणार आहोत, ही सुद्धा खंत राजकीय नेत्यांमध्ये असते. आणि म्हणून त्यावेळी तशा प्रकारचा निर्णय होतो. आणि म्हणून कधी काय होईल हे राजकारणामध्ये सांगता येणार नाही. आजच्या तर महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीवरनं ही तर वस्तुस्थिती आहे. त्यामुळे पण याच्यामध्ये एकच स्पष्ट होतं की आज ज्या परिस्थितीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो विकास होणं अपेक्षित आहे तो झाला पाहिजे. इथल्या महागाईवर, इथल्या बेरोजगारीवर कुठंतरी नियंत्रण त्या ठिकाणी आलं पाहिजे. कारण सामान्य माणूस हा जीवन स्वतःचं म्हणजे आर्थिक कुटुंब चालवत असताना फार आर्थिक अडचणीमध्ये आहे. आणि एकीकडे गरिबी, एकीकडे ही सगळी महागाई, आणि त्याच्यातनं त्याला मार्ग काढणं फार कठीण झालेलं आहे. त्यामुळे कुठंतरी बेरोजगारीवर रोजगार त्या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे, महागाईवर त्या ठिकाणी कंट्रोल झालं पाहिजे, आणि कुठंतरी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास, खरं तर पर्यटनाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्हा एक डेस्टिनेशन झालं पाहिजे. अनेक सी वर्ल्डसारखा प्रकल्प जो आज राहिलेला आहे तो त्या ठिकाणी पूर्णत्वाचा आला पाहिजे. कुठं ना कुठं जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी लोकांची वर्दळ, पर्यटकांची वर्दळ त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. कुठंतरी म्हणजे सगळ्या ठिकाणी आर्थिक प्रगती झाल्याशिवाय, कुटुंब आर्थिक सक्षम झाल्याशिवाय जिल्ह्याचा विकास होणार नाही. आणि म्हणून तशा प्रकारचे प्रयत्न होणं गरजेचं आहे. बाई, खरं तर वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला ही थेट लाईव्ह चर्चा आपण करतोय. बरेच दर्शक जे आहेत ते या ठिकाणी लाईव्ह पाहत आहेत. आपल्याला शुभेच्छांचा वर्षाव हा अगदी मागील 2 दिवसापासूनच सुरू झालेला आहे ॲडव्हान्समध्ये. इतक्या पद्धतीनं आपला वाढदिवस देखील नेहमी सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाने साजरा होतो. भाई, वाढदिवस आहे, कोणाचे आभार या निमित्तानं मानाल? खरं तर मी सिंधुदुर्गवासियांचे आभार त्या ठिकाणी मानेन. आणि खरं तर कार्यकर्त्यांवर जे कार्यकर्ते गेली 25 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिकचा काळ वाढदिवस एक औचित्याने निमित्त साधून त्या ठिकाणी साजरा करत आहेत. अनेक समाजोपयोगी कार्यक्रम, सामाजिक बांधिलकी, सामाजिक जाणीव भान ठेवून त्या ठिकाणी कार्यकर्ते काम करत आहेत. मला वाटतं रक्तदान शिबिरासारखा सातत्यानं कार्यक्रम गेली कैलासवासी सुबोध टिकल्यांच्या स्मरणार्थ आपण गेली अनेक वर्ष करतो आहे. लोकांना त्या ठिकाणी मदत असेल, वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रम असतील, या माध्यमातून त्या ठिकाणी हा वाढदिवस साजरा होतो. आणि म्हणजे माझा कायमच कार्यकर्त्यांना आणि संदेश राहिलेला आहे की आपण काही ना काही लोकांच्या मदतीसाठी, लोकांच्या हितासाठी काही ना काही सातत्यानं सेवेत राहावं, कार्यरत राहावं, ज्याच्यातनं जनतेला जनतेचे तुम्ही सहकारी आहात. तुम्ही जनतेला त्या ठिकाणी कठीण प्रसंगामध्ये लोकांचे अनेक प्रश्न असतात. कोण त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी अडचणीमध्ये असतो, कोण त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये अडचणीत असतो, कोण त्या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये, त्याच्या प्रांत ऑफिसमध्ये, असे जिल्हाधिकारी कार्यालय, अशा सगळ्या अनेक समस्यांनी त्या ठिकाणी सामान्य माणूस ग्रासलेला असतो. आणि त्यावेळी त्याला अनेक ज्या संस्था आहेत किंवा ही सगळी कार्यालय आहेत ही त्याला एक सर्वसामान्य माणूस म्हणूनच त्या ठिकाणी त्याला
न्याय देत असतात. आणि त्यावेळी जर तू कुठेतरी मी एका जबाबदार पक्षाचा पदाधिकारी म्हणून जर त्याच्या पाठीमागे उभा राहिलो तर सगळी यंत्रणा तातडीनं हलते आणि त्याला तातडीनं न्याय मिळतो. आणि म्हणून सामान्य माणसाच्या सेवेमध्ये हा माझा कार्यकर्ता त्या ठिकाणी राहायला पाहिजे आणि त्याला त्या ठिकाणी चांगली मदत, जी काय मदत असेल ती त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. हा एक विचार मी सातत्यानं त्या ठिकाणी दिला आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा फार मोठं काम मी त्या ठिकाणी चळवळ उभी करून नवे अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी घडवलेत. सगळ्या क्षेत्रामध्ये सांस्कृतिक असेल, क्रीडा असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, अशा प्रकारे समाजाची जडणघडण त्या ठिकाणी व्हावी. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही जी काही नवी तरुणाई आहे, नवी पिढी आहे, या नवी पिढीला हा विचार घेऊन नव्या पिढीनं त्या ठिकाणी काम करावं आणि याच्यातनंच कुठंतरी चांगलं नेतृत्व हे समाजाला मिळेल, जिल्ह्याला मिळेल आणि त्या नेतृत्वाकडनं कुठेतरी चांगलं काम या जिल्ह्यामध्ये उभं राहू शकतो. हा विचार, या विचारावरच त्या ठिकाणी आपण काम करतो आहे. खरं तर म्हणजे तुम्ही मगाशी म्हणालात आभाराच्या संदर्भामध्ये माझ्या या सगळ्या राजकीय सामाजिक चढ उतारामध्ये, या सगळ्या प्रवासामध्ये अनेक मला मित्रांचं, अनेक लोकांचं सहकार्य लाभलं आणि प्रत्येकाने मला त्या ठिकाणी घडवण्यामध्ये त्यांचा प्रत्येकाचा वाटा आहे, योगदान आहे. आणि म्हणून मी त्या सगळ्यांचाच त्या ठिकाणी मी आभार मानेन की मी कठीण परिस्थितीमध्ये राजकीय चढ उतारामध्ये अनेक माझे सहकारी आहेत, अनेक माझे वेगवेगळ्या पक्षातील असतील, माझ्या संपूर्ण या जिल्ह्यातील असतील, सातत्यानं लोक फोन करून, प्रत्यक्ष भेटून सातत्यानं मला त्या ठिकाणी माझा उत्साह, माझा आत्मविश्वास त्या ठिकाणी वाढवत असतात. आणि म्हणून संदेश पारकर हा गेले अनेक वर्ष अशाच पद्धतीनं लढत राहिलेला आहे. आणि त्या सगळ्यांच्या भावना आहेत की संदेश पारकरनी त्या ठिकाणी मोठं व्हावं आणि संदेश पारकरनी जिल्ह्याचं नेतृत्व करावं, अशा प्रकारच्या भावना ह्या सर्वसामान्य जिल्हावासियांच्या, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आहेत. आणि म्हणून हेच प्रेम खऱ्या अर्थानं मी गेल्या अनेक वर्षात त्या ठिकाणी मिळवलं आहे. खरं तर मी कुठं मोठा राजकारणी झालो नाही, कुठल्या मोठ्या पदाच्या जबाबदारी माझ्यावर मिळाली नाही, ना मी आमदार झालो, ना मी खासदार झालो. पण जे प्रेम, म्हणजे जे जनतेचं प्रेम मला जे मिळालं आजही, जो विश्वास मिळाला, आणि त्यामुळे सातत्यानं याच ह्याच्यातनं मला प्रेरणा मिळते आणि मी कुठंतरी त्या ठिकाणी काम करत राहतो. जोपर्यंत अंगामध्ये ताकद आहे, जोपर्यंत ही सगळ्यांची साथ आहे, तोपर्यंत मी माझं हे काम करत राहणार. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं सुद्धा सहकार्य त्या दृष्टीनं मला अपेक्षित आहे. बघू काय, जे काय आहे ते होईल, प्रयत्न करू, लढू, जे काय होईल त्याच्यामध्ये असलेल्या परिस्थितीमध्ये लढून त्या सगळ्या गोष्टीवर मात करू. आणि तितकीच जनतेचं साथ आहे, परमेश्वराचा आशीर्वाद आहे, होईल. भाई, हाच जो तुम्ही आत्मविश्वास बाळगलाय ना, हा आत्मविश्वास नेहमी तुमच्या भेटीवेळी, चालताना, बोलताना नेहमी तो पाहायला भेटतो, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. भाई, खरं तर ना, आत्मविश्वास हा तुमच्याकडे पाहिल्यानंतर प्रत्येक वेळी तो समोर येतो. एक खरं तर ना, म्हणजे आपण सुद्धा खूप चांगले मित्र आहोत, त्यामुळे ना एक प्रश्न मला मुद्दा म्हणून विचारायचा जो प्रत्येकाच्या मनात आहे. संदेश भाई 2 वर्षापूर्वी तसेच दिसत होते, 5 वर्षापूर्वी तसेच होते, 10 वर्षापूर्वी पण तसेच होते, आणि आता पुन्हा 10 वर्षानंतर पाहतो ते तेव्हा सुद्धा तसेच दिसतात. चेहरा एवढा तजेलदार राहण्याचं नेमकं गमक काय? नाही, काय की आपण कुठल्या गोष्टीचा तणाव हा कधी त्याचा मनावर आणलेला नाही. आपण जे आहे ते स्वीकारून त्या परिस्थितीवर त्या ठिकाणी लढण्याची आमची जो आम्हाला स्थायी भाव आहे, हा जन्मताच किंवा परमेश्वरानं दिलेली हे सगळं मला जी दिलेली समजा एक शक्ती आहे. आणि त्याच्यामुळे हे राहतं की मी सातत्यानं संदेश पारकरचा युवा नेता अशा पद्धतीनं म्हटलं जातं. आणि हा प्रश्न सातत्यानं म्हणजे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी संदेश पारकरांच्या जवळ आहे. ठीक आहे, जोपर्यंत हे सगळं आहे, कारण शेवटी आपण त्याच्यामध्ये काही वेगळं काही करत नाही आहे, ते आहे. आणि कुठल्याही गोष्टीचं तणाव, दबाव न घेता आपण परत एका नव्या आत्मविश्वासाने, नव्या उमेदीनं त्या ठिकाणी सामोरं जातं, हेच त्याच्यामधलं ते वैशिष्ट्य आहे. आणि ती एक शक्ती आहे. आणि म्हणून हे विरोध किंवा ही जी काय विरोधावली आहे किंवा ही जी काय उपमा ही राहील. आणि आपण दुसरं गोष्ट त्याच्यामध्ये एक वेगळं आहे की मी संपूर्ण या सगळ्या कॉलेजपासून राजकारणात आल्यामुळे युवाई जी आहे, म्हणजे नवी पिढी, त्या काळची युवाई, ही सगळी युवाई
त्यांना ओढण्याचं काम मी माझ्या कामातनं केलेलं आहे. म्हणजे स्पोर्ट्समध्ये मी काहीतरी करायला गेलो, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काहीतरी माझ्या ताकदीनं जे काही करायला गेलो. मी पत्रकारसुद्धा तुमच्यासारखे माझे अनेक सगळे चांगले मित्र आहेत. मला असं वाटतं की या जिल्ह्यातली जी म्हणजे पत्रकारिता आहे, सांस्कृतिक क्षेत्र आहे, क्रीडा क्षेत्र आहे, राजकीय क्षेत्र आहे, सामाजिक क्षेत्र, या क्षेत्रामध्ये प्रत्येक त्या ठिकाणच्या लोकांनी आपलं एक कर्तृत्व समोर उभं करावं आणि या जिल्ह्याची जडणघडण त्यांच्या कामातनं त्या ठिकाणी उभी राहावी. तरच या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकटा राजकारणी पुढे जाऊन या जिल्ह्याची जडणघडण होणार नाही. राजकारण क्षेत्र नुसतं पुढे जाऊन जिल्ह्याची सगळी क्षेत्र तितक्याच ताकदीनं त्याबरोबर ती चालली पाहिजे. तरच हा जिल्हाची जडणघडण योग्य होईल. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पण होईल, क्रीडा क्षेत्रामध्ये पण होईल. जी अंग आहेत त्या अंगांना न्याय देण्याचं प्रत्येक भागामध्ये एक संघटन व्हायला पाहिजे, एक नेतृत्व व्हायला पाहिजे आणि त्या विषयावर त्या नेतृत्वाकडून त्या संघटनेवर काम झालं पाहिजे. मग आपण त्या ठिकाणी या जिल्ह्याला आपण नावारूपाला सगळ्या क्षेत्रामध्ये आणू. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणू, व्यापार क्षेत्रामध्ये आणू. अनेक आपले जे विषय आहे, पर्यटन क्षेत्र आहे, मच्छीमार आहेत, म्हणजे या सगळ्यांच्या जर जडणघडणीतनं प्रत्येकामध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाचं योगदान राहिलं, प्रत्येक त्या वर्गाला घटकाला जर न्याय देण्याचा प्रयत्न राहिला तर या जिल्ह्याचा सर्वसमावेशक विकास त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि जिल्ह्यामध्ये ती उपलब्धता आहे. माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये अनेक नामवंत लोक आहेत, अनेक कर्तृत्ववान माणसं आहेत. ती या जिल्ह्याला त्या ठिकाणी आदर्श जिल्हा म्हणून त्या ठिकाणी घडवू शकतात. एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्याचं नाव हे सगळ्या क्षेत्रामध्ये, मग ते साहित्य असेल, मग एक कुठल्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपण कमी पडणार नाही, इतकी त्या ठिकाणी आपल्याकडे आज पोटेन्शियल आहे. आणि मी आपल्याला सांगतो, आमच्या काळापर्यंत कुठंतरी आपण पारंपरिक व्यवसायामध्ये होतो, म्हणजे जे वडील करायचे तोच मुलगा करायचा. आता प्रत्येक जी माझ्यासारखे जे सहकारी आहेत त्यांची सगळी मुलं आज सुशिक्षित आहेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, परदेशामध्ये जाऊन त्या ठिकाणी आता शिक्षण घेत आहेत. त्यामुळे येणारी जी सिंधुदुर्गातली जी पिढी आहे ती एकदम सुसंस्कृत, सुशिक्षित आणि म्हणजे गुणवत्ता असलेली पिढी असणार आहे. आणि माझ्या जिल्ह्यात मी आज सांगतो की जरी आम्ही काही करू शकलेलो नसलो तरी उद्याचा जो माझा ही जी पिढी आहे तो उद्याचा माझ्या जिल्ह्याचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. इथं त्या ठिकाणी टॅलेंटेड, गुणवत्ता आणि म्हणून अशी चांगली माणसंसुद्धा राजकारणात त्या ठिकाणी आली पाहिजे, ज्यांना समाजाच्या वेदना आहेत, ज्यांना त्या ठिकाणी माझ्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे अशी त्या ठिकाणी वाटतं, तळमळ आहे, ती माणसं पुढे आली पाहिजेत. आज काय होतं आहे, पैशामुळे, मस्तीमुळे चुकीची माणसंही त्या ठिकाणी सत्तेपर्यंत पोचतात आणि त्याच्यामुळे जिल्ह्याला त्या ठिकाणी जो काही न्याय आहे, जिल्हावासियांना जो अपेक्षित विकास आहे किंवा जो न्याय मिळाला तो मिळू शकत नाही. आणि म्हणून सातत्यानं आपण कुठंतरी परिवर्तन हवं. सातत्यानं एकाच लोकांच्या हातामध्ये जर सत्ता राहिली तर ते जनतेला गृहीत धरणार आणि जनतेला गृहीत धरल्यामुळे जनतेचा विकास त्या ठिकाणी होऊ शकत नाही. जर तुम्ही त्या ठिकाणी जनतेचं महत्त्व वाढलं पाहिजे, मतदारांचं जर महत्त्व वाढलं पाहिजे तर परिवर्तन महत्त्वाचं आहे. बदल केल्याशिवाय जो आज सत्तेत आहे त्याला त्याचा बदलल्याशिवाय त्याची सत्तेची मस्ती पण उतरणार नाही आणि नव्या लोकांकडनं त्या भागाचा किंवा त्या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. म्हणजे ती जबाबदारी त्यांच्यावर त्या निमित्ताने येणार आहे की आज आम्ही या लोकांना बाजूला सारून आज यांच्या हातामध्ये सत्ता दिली आणि त्यामुळे कुठंतरी बदल होईल अशी अपेक्षा जनतेमध्ये राहणार नाही. तर तेच सत्ताधीश जर त्या ठिकाणी बसले तर त्या सत्ताधाऱ्यांची मस्ती, गुरमी आणि लोकांना गृहीत धरणं अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी राहील आणि त्याच्यातनं जिल्ह्याचं त्या ठिकाणी फार मोठं नुकसान गेली अनेक वर्ष झालेलं आहे. आणि म्हणून माझ्या जिल्हावासियांना, कारण जिल्हावासी तितकेच सुज्ञ आहेत, अनेक निर्णय जिल्हावासियांनी केलेत. म्हणजे ज्यावेळी विनायक राऊत, खासदार विनायक राऊत हे 2 टर्म त्या ठिकाणी आज निवडून येतात. पहिल्यांदा तर ते 1.5 लाखाने आले आणि नंतर 2.25 लाखाने आले. ज्यावेळी ते पहिल्यांदा निवडून आले तेव्हा कोणीही त्या ठिकाणी कार्यकर्ते, हाताच्या बोटावर मोजण्यात सुद्धा कार्यकर्ते नव्हते, टेबलं लावायला माणसं नव्हती. पण जनतेच्या मनात उद्रेक होता राणेंच्या बद्दल आणि त्याच्यातनं निर्णय खासदार विनायक राऊत हे शिवसेनेचे पहिले खासदार झाले. आमदार वैभव नाईक हे सुद्धा त्याचं एक दुसरं उदाहरण आहे.
राणेंनी सांगितलं होतं की मी परमेश्वर जरी माझ्यासमोर उभा राहिला तर तो माझा पराभव करू शकत नाही, पण एक सामान्य कार्यकर्ता आमदार वैभव नाईक त्या ठिकाणी उभे राहिले आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना पराभूत केलं. हा इतिहास आहे. म्हणजे राजकारणामध्ये कोणी त्या ठिकाणी पराभूत होऊ शकतो, सत्तेमध्ये परिवर्तन होऊ शकतं आणि ह्याची ही ज्वलंत उदाहरणं आहेत. आणि म्हणून जनतेच्या मनातली प्रतिमा तुम्ही कायम ठेवा. तुम्ही जनतेला गृहीत धरण्याच्या भानगडीत पडू नका. लोकांना त्या ठिकाणी काय करावं, काय निर्णय घ्यावं हे कळतं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपली भूमिका ही अतिशय पारदर्शक हवी, जनतेच्या प्रती आदराची हवी. आणि जर अशा पद्धतीनं जर तुम्ही त्या ठिकाणी वागलात तर त्या ठिकाणी तुम्हाला लोक त्या ठिकाणी उचलून खांद्यावर डोक्यावर उचलून घेतील. ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता आहे आणि म्हणून तशा पद्धतीचं काम जनतेला त्या ठिकाणी अपेक्षित आहे. खरे अनेक अनुभव लोक घेत आहेत, काय झालं, काय होतं आहे. आणि कधी ना कधी हा उद्रेक त्या ठिकाणी होणार, पण तरीसुद्धा हा उद्रेक होणार लोकांना गृहीत धरून आपण वावरण्यापेक्षा आपणसुद्धा संघटनात्मक ताकद वाढवली पाहिजे. आपणही त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न, लोकांशी संवाद त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि संघटनेमध्ये एक विश्वासाचं एक वातावरण निर्माण करून सगळ्या सहकाऱ्यांना सांघिकपणे विश्वासात घेऊन एक जर त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं काम उभं केलं तर निर्णायक जी मतं आहेत, जी उद्याचा खासदार कोण होणार, उद्या आमदार कोण होणार, ही सांगणारी जी निर्णायक मतं आहेत, ही निर्णायक मतं कशी त्या ठिकाणी आपल्या शिवसेनेच्या पारड्यामध्ये येतील याच्यासाठीचे जर प्रयत्न झाले तर नक्कीच या जिल्ह्यामध्ये सुद्धा परिवर्तन घडेल आणि पुन्हा एकदा शिवसेना महाविकास आघाडीच्या हातामध्ये त्या ठिकाणी सत्ता येऊ शकते. भाई, खरं तर ह्या मुलाखतीच्या शेवटाला येतोय. शेवटचा प्रश्न आहे माझा. महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही फेरबदल घडताय ते सर्वांसमोर आहे. संदेश पुढील काळात नेमका कुणाचा असेल? तर मी मगाशी म्हटलं की राजकारणात काही होऊ शकतं, पण तो जो विश्वास, ते जे प्रेम आणि जो आधार जो कार्यकर्त्याला हवा असतो तो नेत्यांनी देणं गरजेचं आहे. जर समजा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी कुठे फारकत झाली तर नेतृत्वाबद्दल अविश्वास त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. आणि अविश्वास निर्माण झाल्याच्या नंतर नेतृत्व त्या ठिकाणी नेते संघटनेमध्ये राहत नाही. तुम्ही बघितलं की आजही शरद पवार साहेबांच्या बरोबर म्हणजे अजित पवारांनी त्या ठिकाणी बंड केलं. शिवसेनेमध्ये शिंदे गटानं त्या ठिकाणी पक्ष बदल केला. अशा पद्धतीचे जे सगळे पक्ष त्या ठिकाणी बदल होत आहेत. खरं तर कधीकधी या सगळ्या बदलाचा म्हणजे विचार जर करायचा झाला तर इतकी अनेक सगळी पदं, विश्वास, जबाबदाऱ्या देऊन हे नेते मंडळी असं का करतात, हा सुद्धा प्रश्न जनसामान्यामध्ये आहे. पण त्याचबरोबर दुसरी बाजूसुद्धा बघितली पाहिजे की एवढं सगळं देऊन असताना हा जो गॅप आहे हा नेतृत्वामधला त्या ठिकाणी का राहिला, कशामुळे राहतोय, याचासुद्धा तितकाच विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे इतकी पद्धत आहे. आता काल नीलमताई गोरे ह्या 4-5 वेळाच्या विधान परिषदेच्या आमदार ह्या शिवसेना सोडून शिंदे गटामध्ये गेला. म्हणजे त्यांना अजून काय दिलं पाहिजे होतं पक्षानं? सगळं त्यांना दिलं असताना सुद्धा ही वेळ त्यांनी केलेली ही चूक आहे. पण ही वेळ त्यांच्यावर का आली याचासुद्धा अभ्यास संघटनेतल्या जबाबदार नेतृत्वानं करणं गरजेचं आहे. कारण शेवटी जो घडलेला कार्यकर्ता आहे त्याला आपल्या हातातून घालवणं हे संघटनेला योग्य नाही. त्यामुळे जे सहकारी आपण पक्षामध्ये घेतलेत किंवा जे निष्ठेनं शिवसेनेमध्ये काम करतायत त्यांना सत्ता आली, सत्ता गेली, त्या शिवसैनिकांना काही त्या ठिकाणी फरक पडला नाही. ते त्यावेळी होते, आजही तसेच आहेत. मग हा जो प्रामाणिक शिवसैनिक किंवा जो प्रामाणिक कार्यकर्ता तुमच्याबरोबर विश्वासानं राहतो त्या कार्यकर्त्याला आपण कधी विश्वास देणार, त्या कार्यकर्त्याला कधी आपण आधार देणार आणि त्या कार्यकर्त्याला आपण कधी मोठं करणार, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि जर हे असं होऊ शकलं नाही तर दोन्ही प्रश्न त्या निमित्तानं निर्माण होतात. मी मगाशी आपल्याला म्हणालो की हे का गेले हा सुद्धा प्रश्न जनतेच्या मनात उभा राहतो. आणि त्याचबरोबर कशासाठी गेले हा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी उभा राहतो. आणि म्हणून ही जबाबदारी आहे जो संघटनेचा प्रमुख जबाबदार नेता आहे की महिन्यातनं 2 महिन्यातनं कुठंतरी एकत्र बैठका घेणं, कुठंतरी संघटनेबद्दल, नेतृत्वाबद्दल विचाराचं आदानप्रदान होणं आणि अशा पद्धतीनं एक विश्वासार्हता, प्रेम जर तुम्ही त्या ठिकाणी निर्माण केलात तरच त्या ठिकाणी कार्यकर्ते तुमच्यावर राहणार आहेत. नाहीतर आजच्या या सगळ्या झटपट सत्तेच्या राजकारणामध्ये अनेक लोकांना त्या ठिकाणी मार्ग आहेत. पण ते का त्या ठिकाणी त्यांना म्हणजे जर तुम्ही प्रत्येकाला जर पक्षातूनच काढून टाकायच्या प्रयत्नात राहाल आणि जर तो गेला
म्हणजे पक्षातनं हकालपाटी करण्यासंदर्भातली परिस्थिती निर्माण करायची आणि मग तो पक्षातनं गेला म्हणून त्याला नालायक ठरवायचं. असं जर झालं तर हे चूक आहे. म्हणजे जे संघटनेमध्ये काम करणारे चांगले कार्यकर्ते आहेत त्यांनी आपल्या हयात त्या ठिकाणी अर्धी हयात त्या ठिकाणी समाजकारणामध्ये राजकारणामध्ये घालवली. त्या नेतृत्वाला जर तुम्ही विश्वासातच जर घेत नसाल आणि त्यांना संधीच जर तुम्ही देत नसाल आणि त्या ठिकाणी फक्त पक्ष झोपून ठेवून पक्षाची मालकीच गाजवण्याचा प्रयत्न करत असाल तर हे चूक आहे. त्यामुळे संघटनेला त्या ठिकाणी नुकसान होणार आहे. 5 वर्ष पक्ष त्या ठिकाणी मागे जाणार आहे. आणि म्हणून आज मला सांगा 105 आमदार असलेला भाजप, या महाराष्ट्रामध्ये 1 नंबरचा पक्ष असलेला भाजप आज सगळ्या पक्षामध्ये पक्षाची फोड करून अनेक नेते त्या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये आयात करतात किंवा बरोबर आणतात. त्याचं कारण काय? त्यांना सत्ता हवी आहे. त्यांना सत्तेच्या माध्यमातून या जिल्ह्याला नेतृत्व द्यायचं आहे, विकासाची संधी द्यायची आहे. मग हे जर त्या ठिकाणी 105 आमदार असलेली भाजप त्या ठिकाणी आपण शक्तिशाली असून सुद्धा देशात आणि राज्यात जर त्या ठिकाणी अनेक लोकांना आपल्या पक्षात घेऊन आपला पक्ष मोठा अजून करत असतील मग आपल्या पक्षात ते का होत नाही? आपण हा पक्ष का वाढवत नाही? म्हणजे कुठेतरी याची वेदना आहे, कुठेतरी खंत आहे की शिवसेनेला आज अनेक लोकांना शिवसेना ही हवी आहे, शिवसेनेचं नेतृत्व हवं आहे. जे प्रकार उद्धवजींच्या बाबतीत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या बाबतीत जे महाराष्ट्रात घडले याच्या वेदना जनतेला आहे, निष्ठावंत शिवसैनिकाला आहे. पण ज्या नेत्यांवर ही जबाबदारी आहे त्या नेत्यांनी या पक्षाला त्या ठिकाणी न्याय देणं, इथल्या कार्यकर्त्यांना समजून घेणं आणि त्यांना त्या ठिकाणी तशा प्रकारच्या जबाबदाऱ्या देऊन पक्षाच्या कार्यात त्या ठिकाणी वाहून देणं आणि पक्ष या जिल्ह्यामध्ये 1 नंबरच्या क्रमांकावर नेणं हे संघटनेतल्या जबाबदार नेत्यांचं काम आहे. आणि म्हणून ते करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ते होत नाही. म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता कुठंतरी त्या ठिकाणी बोलत असतो की ती भूमिका मांडत असतो. याच्यातनं पक्षाचं हित व्हावं, पक्षाचं भलं व्हावं आणि कुठंतरी पुन्हा एकदा शिवसेनेची सत्ता या महाराष्ट्रावर यावी हा विचार यामागचा आहे. भाई खरं तर आपला स्वभाव हा स्पष्ट वक्तेपणाचा आहे आणि कुठंतरी संघटना वाढीसाठी आपण मांडलेली मतंसुद्धा तितकीच विचाराधीन ठेवण्यासारखी आहेत, आत्मपरीक्षण करायला भाग पाडणार आहेत एवढं निश्चित आहे. भाई खरं तर वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण ही लाईव्ह मुलाखत करतोय. पुन्हा एकदा आमच्या कोकणशाही टीमकडनं आपल्याला वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा आहेत. आपली सर्व स्वप्न ही सत्यात उतरवत या सदिच्छा देखील या मुलाखतीच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आजच्या या विशेष मुलाखतीमध्ये इथंच स्वल्पविराम देतोय. सितराज परबसह साईनाथ गावकर, कोकणशाही, कणकवली. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.